नमस्कार, माझ्या पाठीमागे पाहता एक मर्दानी खेळ चालू आहे। विविध क्रीडा प्रकार गोव्यामध्ये आयोजित केले जात आहेत नॅशनल गेम्सच्या निमित्तानं। पण असे अनेक खेळ आहेत जे आपल्या भारतातील आहेत पण आपल्याला त्याची नावं माहीत नाही आहेत। त्यातीलच एक हा क्रीडा प्रकार म्हणजे गतका। गतका नावाचा क्रीडा प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय। तो कशा पद्धतीने खेळला जातो, तो कुठून आहे, त्याचं ओरिजिन कुठून आहे आणि कोणकोणते कशा पद्धतीचे नियम असतात, कशा पद्धतीने हा फॉर्म झाला, स्ट्रक्चर कसं निर्माण झालं आणि एक प्रॉपर अशा गेम प्रकारामध्ये खेळला जातोय। आपण जो आत्ता क्रीडा प्रकार बघितला गतका, जो मूळचा पंजाब या ठिकाणावरून आहे आणि त्याचेच नॅशनल सेक्रेटरी आपल्या सोबत आहेत। सर, बहुत बहुत स्वागत गोवा में और गोवन न्यूज़ चैनल में। ये गतका यहाँ पे खेला जा रहा है, मर्दानी खेल उसको बोलते हैं। देश भर के जो मर्दानी खेल है, रीजनल स्पोर्ट्स है, उनका आयोजन बहुत बड़े स्केल पे हो रहा है। एक्चुअल क्या बताएंगे गतका के बारे में, और गोवा में ये खेल यहाँ पे आरंभ हुआ है, आपकी भी टीम है पंजाब से, क्या कहेंगे? सबसे पहले तो चैनल देखने वाले सभी दर्शकों को नमस्कार। ये जो गतका खेल है एक्चुअली इट इज़ द पार्ट ऑफ सिख मार्शल आर्ट। बेसिकली ये पंजाब का सिख मार्शल आर्ट है, एक रिलीजियस गेम है ये, और गतका उसका एक पार्ट है जो स्टिक और फरी से खेला जाता है। तो 37th गेम्स में फर्स्ट टाइम है कि गतके को इंक्लूड किया गया है। तो ये तो गतके के लिए एक हिस्टोरिकल प्लेस भी है और डे भी है कि जब भी आने वाले समय में याद किया जाएगा तो ये हमेशा हिस्ट्री में लिखा जाएगा कि फ़र्स्ट टाइम नेशनल लेवल पे गतका गोवा में खेला गया था। और जैसे आपने बोला कि ये मर्दानी खेल है, मर्दों के खेलने वाला, तो मैं थोड़ा क्लियर कर दूँ, ये गेम जितना लड़के खेलते हैं उतना ही लड़कियाँ खेलती हैं। इट इज़ द बेसिकली सेल्फ डिफेंस गेम। और पंजाब का ये गेम है, मगर अभी आज की डेट में 25 स्टेट्स हैं ऑल ओवर इंडिया जो इसको खेल रही हैं, और गोवा में भी रिसेंटली 11 स्टेट्स पार्टिसिपेट कर रही हैं, क्योंकि हमें कोटा ही इतना मिला था। अगर सरकार की तरफ से या आईओ की तरफ से और मिलता तो हम 25 स्टेट्स के प्लेयर यहाँ लेके आते, मगर फिर भी बहुत अच्छा हुआ। फर्स्ट टाइम है, बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा। पंजाब की टीम है, हरियाणा की है, चंडीगढ़, दिल्ली, गोवा की जहाँ की टीम है, तो सभी प्लेयर बहुत अच्छा खेल रहे हैं। अच्छा सर, गोवा के जो सामान्य पब्लिक है, जो कॉमन पीपल्स है, उनको जो रीजनल चीज़ें होती है, पूरे भारत भर से रीजनल स्पोर्ट्स आ रहे हैं। गतका के बारे में क्या बताएंगे, इन्फॉर्मेशन क्या देंगे कि गतका कैसे खेला जाता है, हाथ में कौन सी स्टिक होती है, नियम क्या होते हैं? तो जैसे मैंने बताया कि गतका एक सिख मार्शल आर्ट है, सिख कम्युनिटी को सब जानते हैं, और गतका स्पेशली ये भारत की धरोहर है। वो इस तरह से क्योंकि जब देश गुलाम था मुगलों के अधीन, तो गुरु गोविंद सिंह महाराज थे जिन्होंने उसके खिलाफ लड़ाई लड़ी, और सभी लोगों को सेल्फ डिफेंस के लिए उनके हाथ में शस्त्र दिए। तो वही परंपरा आज तक जारी है, और गतका एक सेल्फ डिफेंस के तौर पर हम इसको प्रमोट कर रहे हैं। गेम तो है, एंटरटेनमेंट तो है, मगर एक्चुअल लाइफ में भी जो इसको खेलता है उसके अंदर एक सेल्फ कॉन्फिडेंस बढ़ता है, वो मानसिक और शारीरिक तौर पे मजबूत होता है। और इसको खेलने के लिए एक 3.25 फीट की डंडा रहता है, स्टिक रहती है, उसके साथ ही फरी जो 9 इंच की होती है, जो जैसे ढाल की तरह, तो इससे ये खेला जाता है। पॉइंट का गेम है, 3 मिनट का ये गेम होता है, 1.5 मिनट, फिर 30 सेकंड की ब्रेक, और उसके बाद फिर 3 मिनट। और जो पॉइंट्स हैं जो सर से लेके कमर तक, उसके 2 पॉइंट, और कमर से नीचे 1 पॉइंट। तो ऐसे दोनों खिलाड़ी खेलते हैं, जिसके पॉइंट्स ज़्यादा होते हैं तो वो विनर होता है। फर्दर इसको 2 भागों में बांटा गया है। फर्स्ट है कि ये इंडिविजुअल गेम है जिसमें एक ही प्लेयर खेलता है, और एक है टीम इवेंट जिसमें 3 प्लेयर खेलते हैं, और तीनों के जो पॉइंट्स हैं उनको इकट्ठा करके रिजल्ट निकाला जाता है। सर, आप ये बताइए कि जो आपने कहा कि जो शस्त्र होता है वो किस चीज़ का होता है, क्योंकि दूर से दिखने के लिए तो वो ऐसे लगता है कि फाइबर का हो या
लेकिन किस चीज़ का होता है, लकड़ी का होता है या फाइबर का होता है? ये लकड़ी जो नेचुरल वुड है, जिसको हम बैंत बोलते हैं, बांस होता है जो, तो उसके स्टिक रहती है और खाली उसको एक कपड़े से, सूत का कपड़ा होता है, उससे कवर किया जाता है सो डैट जब वो लगती है तो उससे ज़्यादा चोट ना लगे। तो क्योंकि अभी तो हम खेल रहे हैं, ये कोई जंग तो है नहीं, तो उसको ऐसे कवर किया होता है। तो जो कोई फाइबर नहीं, जो नेचुरल वुड है, जो बैंत रहता है, इसको एक्चुअली असम से भी आता है, इंडिया में कई जगह पे होता है, तो नेचुरल वुड से ही। सर लास्ट क्वेश्चन, गोवा में इसका बहुत बड़ा आयोजन किया जा रहा है, कैसा लग रहा है गोवा में आके परफॉर्म करके, क्या बताएंगे? देखिए, ये एक्सीलेंट एक्सपीरियंस है फॉर ऑल द प्लेयर्स, कोचेस, क्योंकि 3 दिन से हम जहाँ पे हैं, गोवा तो वैसे ही एक टूरिस्ट प्लेस है, और उसके बाद गोवा की सरकार के द्वारा, इंडियन ओलंपिक एसोसिएशन के द्वारा, और जहाँ तो मैं सोचूंगा कि जैसे पूरे गोवा में एक फेस्टिवल है, तो सभी इसमें इन्वॉल्व हैं, तो हर तरह से बहुत अच्छा घूमने के लिए बहुत जगह है, आयोजन बहुत बढ़िया किया गया है, अच्छा रहने का, खाने का वो बहुत अच्छा है, ट्रांसपोर्टेशन अच्छी मिल रही है, तो ईच एंड एवरीथिंग इज़ गुड। तो गुड नहीं, मैं तो बेस्ट बोलूँगा। इतने बड़े 11-12 हज़ार प्लेयर्स, उसके साथ कोचेस, मैनेजर्स, टीओ, तो 15 हज़ार की गैदरिंग को संभालना, और वो भी इतने अच्छे से, तो एक्चुअली जो भी इसके लिए वर्क कर रहे हैं, मैं सबको सल्यूट करता हूँ कि बहुत अच्छा कर रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद सर, गटका के बारे में पूरे गोवा वासियों को इन्फॉर्मेशन देने के लिए। एक्चुअल में अब गोवा के लोग भी गटका जान गए होंगे, और टाइम जब ये क्रीडा प्रकार होगा तो गोवा के लोग भी बड़ी शान से इसमें सहभागी होंगे। धन्यवाद सर। मॅम तुमचं स्वागत। काय सांगाल, कशा पद्धतीचा खेळ आहे, कशा पद्धतीने खेळला जातो, काय संपूर्ण माहिती सांगाल या खेळासंदर्भात? नमस्कार, मी प्रोफेसर आरती चौधरी, महाराष्ट्र स्टेट सेक्रेटरी। गेम हा गतका हा फार पारंपरिक खेळ आहे। आपल्याकडे महाराष्ट्र, गोवा, मध्य प्रदेश या ठिकाणी याच खेळाला आपण मर्दानी खेळ म्हणून ओळखला जातो। पंजाबी लोक हे त्यांच्या गुरुद्वारामध्ये ह्याचं प्रशिक्षण दिलं जातं, त्यामुळे त्याला हे त्यांच्या पद्धतीचं नाव आहे गतका। आणि हेच तुम्ही साऊथला जाल तर कलरीपत्तू, सिलमम असेच ह्या खेळाचा प्रकार आहे। पण गतका हा ज्यांनी स्पोर्ट्समध्ये आता इन्क्लूड केला आहे, त्याच्यामध्ये 6 प्रकारचे क्रीडा प्रकार आहेत। त्याच्यामध्ये फाईटचे 4 इव्हेंट आहेत आणि डेमोन्स्ट्रेशनचे 2 इव्हेंट आहेत। फाईटमध्ये फरी सोटी आणि सिंगल सोटी असे 2 प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये फरी सोटी म्हणजे पंजाबी भाषेमध्ये जी ढाल असते त्याला ढालेला फरी म्हणतात, आणि सोटी म्हणजे जी लाकडाची तलवार असते त्याला सोटी म्हणतात। म्हणजे त्या ढाल आणि तलवारी सोबत, म्हणजे फरी सोटी सोबत जो इव्हेंट खेळला जातो त्याला फरी सोटी इव्हेंट म्हणतात। त्याच्यामध्ये टीम इव्हेंट एक असतो आणि इंडिव्हिज्युअल इव्हेंट असतो। टीम इव्हेंटमध्ये 4 प्लेयर असतात, ज्याच्यात 3 प्लेयर इन टीम खेळतात आणि 1 प्लेयर जो असतो तो एक्स्ट्रा असतो। आणि सिंगल सोटी मध्ये पण टीम इव्हेंटमध्ये पण सेम आहे, जो फक्त जी लाकडाची तलवार असते त्याच्यासोबत खेळला जातो। त्याच्यात पण सेम टीममध्ये 3 प्लेयर खेळतात, 1 एक्स्ट्रा प्लेयर असतो, आणि इंडिव्हिज्युअलमध्ये 1 खेळला जातो। आणि डेमोन्स्ट्रेशनचा भाग म्हणाल तर एक इंडिव्हिज्युअल डेमो असतो, त्याच्यामध्ये तलवार, काठी, दानपट्टा, भाला, खूप सारे पंजाबी लोकांचे पण बरेचसे वेपन्स आहेत, चक्र वगैरे, हे जे हत्यार आहेत त्याचा एक 1.5 मिनिटाचा ते 2 मिनिटाचा डेमो असतो। तो इंडिव्हिज्युअल 1 प्लेयर करतो, त्याला इंडिव्हिज्युअल डेमो म्हणतात, आणि एक 9 प्लेयर्स असतात ज्या टीममध्ये, त्याला टीम डेमो म्हणतात। हा असा एकंदरीत 6 खेळांचा क्रीडा प्रकार आहे। आणि हा खेळ एक म्हणाल तर तुम्ही खूप मोठ्या लेवलवरती खेळला जातोय। याच वर्षी नॅशनल गेममध्ये पण इन्क्लूड झालेला आहे, खेलो इंडियामध्ये आहे, प्लस स्कूल गेम फेडरेशन ऑफ इंडियामध्ये पण यावर्षीपासून आलेला आहे। याचबरोबर ऑल इंडिया युनिव्हर्सिटी लेवलला पण खेळला जातो, म्हणजे तुमच्या शाळेतल्या मुलांपासून ते कॉलेजची मुलं। बरं, त्यांच्या हातामध्ये जे शस्त्र असतं, तुम्ही जी काठी म्हणता, एक लाल कलरची आम्हाला पाहायला मिळाली आता सध्या, आणि त्याच्यानंतर ब्लू कलरची पाहायला मिळाली। ती काठी तुम्ही म्हणता की लाकडाची असते, पण ॲक्च्युअल खेळताना ही दिसताना फायबर सारखी दिसते, काय मटेरियल आहे ॲक्च्युअली? जी काठी आहे ती लाकडाची आहे, त्याची ग्रीप आहे ती फायबरची आहे, ज्याला आपण पकडायला मूठ पकडायला म्हणतो ना, मूठ ती फायबरची आहे, कारण थोडंसं हलकं वजन राहतं। मेटलनी मारायला जड जातं, त्यामुळे आपण जो अटॅक करणार तो थोडासा हेवी पडतो, त्यामुळे ती लाकडाची आहे। आणि फरी पण लाकडाची आहे, आणि त्याला वरून फोम लावलेला असतो। बरोबर। आता हा मैदानी खेळाचा प्रकार आहे, प्लेयर्सला इंजुरी होऊ नये याची पूर्णपणे काळजी। तोच प्रश्न होता माझा, तोच प्रश्न आहे पुढचा, की फोम लावलेला आहे, त्यांना एक हेल्मेट देखील दिलेलं, हेडगार्ड दिलेला आहे। खेळ आहे, खेळामध्ये इजा होतेच, पण आपण पूर्णपणे काळजी घेतो। थोडाही रफ अटॅक केला की तसं प्लेयरला थांबून वॉर्निंग दिली जाते की हा रफ अटॅक करू नये, कारण कधी असा विषय असतो, मला लागलं की मी जोरात मारणार,
पण खेळाडूंवरती पूर्णपणे रेफरी त्याची काळजी घेतात की रफ अटॅक होऊ नयेत. झालं तर मुलांना वॉर्निंग भेटली तर पॉईंट कमी होतात. त्या भीतीने मुलं रफ अटॅक करत नाहीत आणि प्रॉपर जो आपला नियम आहे त्या नियमात राहूनच खेळतात. आणि डेमॉन्स्ट्रेशन तर सर फार सुंदर आहे. आपण म्हणतो ना मर्दानी, तर तुम्ही बघितल्यावरच तुम्हाला म्हणजे छान वाटेल की नाही काहीतरी पाहतोय मी. आणि आतापर्यंत गेम्स पहिले त्याच्यामधून हे वेगळं जे आपण म्हणतो ना आपल्या मातीतला खेळ हा आता मॅटवर खेळला जातोय. मग त्याचं जे म्हणतो ना आपण लेवल अपग्रेड होतीये. तुम्हाला बघायला फार सुंदर वाटेल सर तो खेळ. गोव्यात आयोजन झालंय, थोडक्यात काय सांगाल, कसं वाटतं गोव्यात येऊन, गोव्यात क्रीडा प्रकार चालू आहे? बस मी एवढंच म्हणू शकते की आम्ही बोलून आलो गेट सेट गोवा आणि लिटरली गोव्याने फार छान अरेंजमेंट केलेली आहे. आम्ही एअरपोर्टला उतरल्यापासून महाराष्ट्र टीम आम्हाला हॉटेलवर पोहोचणं, ॲक्रेडिटेशन, हॉटेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला फार लेट झालं होतं. फ्लाईट ॲक्च्युली आम्ही आलो होतो तर फार लेट झालं होतं. पण ते आमच्या दिलेल्या वेळेनुसार पण म्हणजे लेट झाल्यानंतर गोव्याने फार आम्हाला हेल्प केली. थॉमस कुक जे आम्हाला हेल्प करणारे होते त्यांनी पण फार मदत केली. मी खरंच गोव्यामध्ये एवढ्या कमी जागेमध्ये एवढ्या सगळ्या प्लेयरचं अरेंजमेंट खूप म्हणजे प्राऊड ऑफ गोवा. घटकाच्या संदर्भामध्ये आपण संपूर्ण माहिती जी आहे ती आपल्या राष्ट्रीय सेक्रेटरीकडून जाणून घेतली. पण गोव्याची देखील टीम आहे, त्याच्यामुळे गोवा राज्याचे घटकाचे सेक्रेटरी त्याचबरोबर गोवा टीमचे कोच आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊयात कशा पद्धतीनं या क्रीडा प्रकारामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांच्याकडून सहकार्य झालं, कशा पद्धतीनं ट्रेनिंग झाली, कशा पद्धतीनं गोवा याच्यामध्ये पार्टिसिपेट झाला, त्या संदर्भात आपण बातचीत करूया. सर तुमचं स्वागत. सेबी फर्नांडिस आपल्यासोबत आहेत, गोव्याचे गतका या खेळ प्रकाराचे सेक्रेटरी. सर किती सांगतले तुम्ही कशा प्रकारे तुमच्यांनी तयारी केली, कशा प्रकारे भुरग्यांक तयार केल्ले? घटका हे मार्शल आर्ट्स जावन आसा सीख मार्शल आर्ट्स आनी पंजाबाचें म्हणटकच आमकां गोंयांत आमी ते केन्ना पळोवूं ना. आनी हांवें ते मार्शल आर्ट्स गोंयां हांवें हाडलें आनी तेजे पयलीं हांव सिलंबम मार्शल आर्ट्स हांव शिकयतालो. तेजे वरवीं म्हाका हें घटका मार्शल आर्ट्स इजी पडलें. आनीक सिलंबम मार्शल आर्ट्सांत आमी स्कूल गेम्स आनी गव्हर्नर एवॉर्ड म्हूण आमी घेतलेलो. तेजे भाशेन आमी खेलो इंडिया आमचे घटकांतल्यान आमी खेलो इंडिया पार्टिसिपेट जाले. आनीक घटका मार्शल आर्ट्स खूब कडेन रिकॉग्नायज आहा. नॅशनल गेमी फर्स्ट टायम रिकॉग्नायज जाला, स्कूल गेमी आहा, युनिवर्सिटी आहा आनीक खेलो इंडिया आहा. हे आमच्या गोंयच्या भुरग्यांक जायते बेनिफीट आहा. ह्या मार्शल आर्ट्सांत जॉयन जाल्या भुरग्यांनी. जायते कॉलेजी आमचे पार्टिसिपेट जाल्या. थोडी कॉलेजीचे आमचे दारबांदा कॉलेज जाल्या, मागीर बोरी कॉलेज जाल्या आनी कॉलेज जाल्या. तेचे भाशेन आमची कॉलेजां आनी तेतूंतले स्टुडंट्स सगळे हितून जॉयन जाले. हय, आमची सावथ एंड नॉर्थ म्हणून सगळे कडेन आमी जॉयन जाले. थोडी जाण कुट्टाळी, साखळीची, मडगांव, सावड्डे, केपें, जायते डिफरंट आमी भुरग्यांक घेतल्यात. नॅशनल गेम्साक लागून कितके महिने जाले तुम्ही प्रॅक्टीस घेताले त्यांची? आमी मे पासून आमी घेताले आनी जुलय सान आमी कंटिन्यू प्रॅक्टीस घेतल्या. जुलय, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर टील 28th पासून आमी प्रॅक्टीस केल्या. आमी भुरग्यांक हॉलिडे म्हूण दिवना, एग्जामी आहली तेन्ना आमी हॉलिडे दिवना. स्कुलाक आमी टायमींग घेतलो कॉलेजीक. आमी भुरग्यांनी मागीर सांजेर दिल्ले. मॉर्निंग एंड इवनिंग सेशन आमी घेताले. मॉर्निंग हांव, मागीर जेसी घेताले कोच आमचे, दिवाकर सारके, प्रवीण सारके, जायते भाशेन डिफरंट कोच येवन शिकयताले. तेचे भाशेन आमी बलविंदर सिंग तूर हो सेक्रेटरी आनी इंटरनॅशनल प्लेयर आनी इंटरनॅशनल कोच आमी तेका हाडून 2-3 फावटी आमी तांकां आमचे प्लेयरांक शिकयला. जे क्रीडा प्रकारामध्ये ज्यांच्याकडून ही मुलं सगळी तयार झाली त्यांच्याकडे आपण जाऊयात. सर केन्नाच्यान साकून तुम्ही यांची प्रॅक्टीस घेताले, कशा पद्धतीने यांची प्रॅक्टीस घेताले, जावं कितें प्रशिक्षण असले? जी आमची गेम ना, आमच्या भारतातली गेम आहा बट पंजाबा साकून येल्ली गेम आसा. तुम्ही कशा पद्धतीने त्यांची प्रॅक्टीस घेताले? आमच्या वांगडा आसा दिवाकर गांवकर सर. आमी जे आसा जेन्ना नॅशनल गेम्स गोंयांत जाता म्हणले आनी गतका गेम ही पयली नासली आनी ही पयल्याच फावटी जी आसा हांगा गोंयांक जे आसा ह्या नॅशनल गेम्सा पासून सुरवात जालेली आसा. नॅशनल गेम्सांक जेन्ना आमी गतका गेम आयले म्हूण कळ्ळें की आमी पर्सनली जे आसा डिपार्टमेंटाचे डेट्स घेवन आमी तेंचे सिलेक्शन डेट घेतली आनी म्हाका आमी मे म्हयन्याक अशी सिलेक्शन डेट घेतली आनी जुनाच्यान आमी कंटिन्यू जे आसा 3 म्हयने जे आसा आमी प्रॅक्टीस करीत आसा.
लगातार जे आसा आमचे सेबी सरान जे आसा सांगप म्हळ्यार एक 90% सेबी सरानच तातूंत जे आसा आपलें पूर्ण जे आसा सगळें जशें तन मन धन सगळ्या हितूंतल्यान सरान जे आसा आपले प्रॅक्टीस त्याच बरोबर जे आसा आमकां फॅसिलिटीज ज्यो आसा किंवा सेंटरां परतून आमकां कांय कारणां लागून बदलूच पडटालीं सो तें सुद्दां तें सरान जें आसा बरे भाशेन केलें जे जे जाग्यार अडथळे येता त्या जाग्यार प्रॅक्टीस करपाच्या टायमार आमकां सेबी सरान जे आसा बरो सपोर्ट केल्लो आसा. खूप खूप धन्यवाद. आपण पाहू शकता की एकल प्रकारामध्ये गतका या खेळाचा प्रकार चालू आहे. मध्य प्रदेशचा हा खेळाडू आहे आणि तलवारबाजी सध्या ते करतायत. हा सुद्धा गटकामधलाच एक प्रकार आहे जो तुम्ही पाहताय. तुळशीदास शारे यांच्यासह मी ऋषिकेश, प्रुडंट मीडिया, पणजी. आज गोंयांत डिझेलाच्या धुंवराक लागून कितलेशेच प्रदूषण वाडलां. हवेन वाडलेल्या कार्बनाक लागून लोकांक श्वास घेवपाक त्रास जाता. अरे डिस्टर्ब करू नाका रे, राम असो. जशे व्हडल्या व्हडल्या शहरांनी प्रदूषणाचो लेवल वाडला तशी दुयेंसांय वाडल्या. अशीच परिस्थिती आमच्या गोंयांतूय येतली काय असो सगळ्यांक भंय पडला. अरे बस येता. अरे बस येतली जाल्यार गोंग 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 करून आवाज करतली, पेरे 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 करून हॉर्न मारतली. कळ्ळें मरे? हे कितें रे? आवाज ना तो ना, मोरय ना. कसलो चमत्कार? चमत्कार न्ही, गोंय सरकार पोल्युशन फ्री इको फ्रेंडली इलेक्ट्रिक बसेस धांवतात गोंयच्या रस्त्यार. कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनाच्यो ई बसीस विथ फुल्ली एअर कंडिशन, 40 सिटिंग कॅपॅसिटी, USB सॉकेट्स, रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टम आणि प्रवाशांच्या सुरक्षे खातीर एमर्जन्सी बटन. कदंबा बसी आमकां जितल्यो फॅसिलिटीज दितात तितल्योच फॅसिलिटीज माझी बस या स्किमी अंतर्गत जवळ जवळ 25 प्रायव्हेट बसी आमकां दितात. म्हणजे स्टुडंट्सांक कन्सेशन, सिनियर सिटीजन्सांक कन्सेशन आणि कॅन्सर पेशंट्सांक फ्री ट्रॅव्हल. इतलेच न्ही, प्रायव्हेट बस ओनराक सुद्धा ह्या स्किमींतल्यान खूप आदार मेळटा. करून कितें पळयता, आतां उलय. आता किती उलो भिवपाची सोड, आता उलोवपाची गरज ना. शुद्ध श्वास, आरोग्यदायी प्रवास, आरोग्याची हमी गोंय सरकार पडचो ना खंयच कमी.